विषयात आपण सर्वजण शाळेमध्ये जातो. शाळेत गेल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला जो विषय तुमच्या समोर येतो तो विषय आपला मराठी विषय असतो. आपली बोलीभाषा म्हणजे आपण दररोज बोलतो सुद्धा कोणत्या भाषेमध्ये मराठी आहे. म्हणजे लहानपणापासून आपण मराठीला अगदी जवळून बोलतो, बरोबर आहे. म्हणजे पाचवीपासून आजपर्यंत म्हणजे यावर्षी पाचवीला आली, पहिलीपासून पाचवीपर्यंत दरवर्षी हा विषय आपण अनुभवलेला आहे, शिकलो. तर एक विशेष बाब अशी की या मराठीबद्दल आपल्याला इतकी बोली लागलेली असते कारण आपण पहिलीपासून अभ्यासलेलं आहे, आपण दररोज मराठी या भाषेमध्ये बोलतो. तर इतकी बोली लागलेली आहे की या बोलीला आपल्या या कवितेमध्ये बाय मराठी या कवितेमध्ये आपल्या आईची उपमा या ठिकाणी लिहिली आहे. म्हणजे आई इतकी बोली मराठी भाषेत आपल्याला लागलेली आहे. तर अशी ही बाय मराठी आपल्या पाचव्या पुस्तकातील पहिली कविता आहे. ही कविता आपण काय करूया, वाचन करूया. एका आवाजात तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे म्हणा. कविता पहिली माय मराठी म्हणा. कविता पहिली माय मराठी ऐका म्हणा. माय मराठी तुझ्या पायी जगमन जननी वाहिले. माय मराठी तुझिया पायी जनमन जननी वाहिले. पूर्णवळ एक वेळेस म्हणतो मी, पूर्णवळ. माय मराठी तुझिया पायी तनमन जननी वाहिले. नामी तुझिया दामी अखंड रंगुनी राहिले. तुझिया नामी तुझिया दामी अखंड रंगुनी राहिले. परत काय करतो, आरती ओळ म्हणतो मी. कष्टा मधली तुझीच गोडी चाखायाची मज आई. कष्टा मधली तुझीच गोडी चाखायाची मज आई. मला आवडे तुझा विसावा